गंतव्य आहे दुसऱ्या फेरीची म्हणजे सुपर मार्केटची, त्यासाठी इकडची टोकन्स काढायची आहे जी मला आकांक्षा काढून देणार आहे. आकांक्षा एक एक करून टोकन दे माझ्या हातात. अजून एक दे, अजून एक दे. थँक्यू. तिन्ही टोकन्स माझ्या हातात आहेत. बघूया कोण आहे ते भाग्यवान स्पर्धक जे खेळणार दुसरी फेरी सुपर मार्केट. पहिला क्रमांक आहे 54. दुसरा क्रमांक आहे 83. आणि तिसरा क्रमांक आहे 67. तिन्ही स्पर्धक तयार. सुरू करूया दुसरी फेरी सुपर मार्केट. खरेदीच्या आधी थोड्या गप्पा मारूया. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. मनीषा भांडारकर. तुम्ही काय करता? मी शिवणकाम करते. शिवणकाम करता. अच्छा. आणि इतर वेळी काय तुमच्या विषयी आम्हाला सांगा. इतर वेळी म्हणजे शिवणकामातच राहते. घरकाम आणि शिवणकाम. घरकाम शिवणकाम. आणि लहान मुलगा आहे, मुलाचा अभ्यास वगैरे, त्याच्यात खेळतो वगैरे, त्याच्यात वेळ जातो. आणि उरलेला वेळ मेकअप करायचा. नाही वेळ नसतो. मेकअप नाही करत इकडे, मग कसं चालणार त्यांचं दुकान. आणि मग तुम्ही रिकाम्या वेळेत काय करता हो जेव्हा काहीच काम नसतं? तेव्हा काहीच काम नसतं असं होतच नाही. काम असतं, काही ना काहीतरी काम चालूच असतं. हो ना. थोडासा वेळ असतो पेपर वाचून घ्यायचा. हा. बातम्या वगैरे? नाही, टीव्ही काही बघत. टीव्ही वगैरे. आणि मग खरेदीला वगैरे कधी जाता? इथे बाजार असतो की रोज असतो बाजार? नाही, बाजार असतो मंगळवारी. मंगळवारचा बाजार असतो. मग तेव्हाच जायचं मंगळवारी? नाही, काही जात नाही. माणसंच जातात. माणसंच जातात. तुम्हाला जावं लागत नाही? एखाद्या वेळेस जातो. एखाद्या वेळेस हो ना. इथे आता काही वस्तू असणार त्यांची खरेदी करायची तुम्हाला. ऑल द बेस्ट त्याच्यासाठी. थँक्यू. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. शीतल सोनजे. तुम्ही काय करता? विद्यार्थिनी. काय शिक्षण घेता? SYBA. SYBA ला? आर्ट्सला. काय विषय? आर्ट्सला. कुठला? समाजशास्त्र. समाजशास्त्र. तुमच्या विषयी सांगा. कॉलेजमध्ये काय मजा करता? आमचं लेडीज कॉलेज आहे त्यामुळे खूप एन्जॉय होतो आमचा. म्हणजे लेडीज कॉलेज असेल तर एन्जॉय होतो जास्त? हा. कसं म्हणजे? कसं म्हणजे? सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत्या आमच्या लेडीज कॉलेज. कारण म्हणजे कॉलेजमध्ये मुलं असली तर गोष्टी मनासारख्या होत नाही. कसं म्हणजे? काय मजा करता सांगा कॉलेजमध्ये? जास्ती ऑपरेट राहिला का धमाल करतो. काय धमाल करता? काय नाही. मारत कॉलेजमध्ये एकमेकांचे पळापळी वगैरे असं मी खेळतो. पळापळी? आणि नाव ठेवणं वगैरे? हो ना. कॉमेंट्स करणं. कॉमेंट्स? तुम्ही काय कॉमेंट्स केली दुसऱ्या कोणावर तरी? काय नाही असं कोणी वेगळं. शिक्षकांवर सुद्धा एखादी वेळेस. शिक्षकांची ऍक्टिंग करू नको कुठल्या तरी. नको. शिक्षकांनी बघितलं बघितलं तर बघू दे ना. त्यांना कसं कळणार ना ते स्वतः कसे बोलतात. हो की नाही? ते पण त्यांना कळलं पाहिजे की नाही. मग कुठल्याही तुमच्या आवडत्या शिक्षकाची करून दाखवा मिमिक्री. कसं बोलतात सांगा? नाही सांगू शकत. नाही सांगू शकत. बरं, मग ते समजा बघत नसतील आत्ता तर करून दाखवा. नाही. नाही बरोबर. उद्या परत कॉलेजला जायचंय. हा. हो ना. पण मिमिक्री करता कॉलेजच्या शिक्षकांची तुम्ही? हो ना. ऍक्टिंग करता की नाही कॉलेज मधल्या शिक्षकांची? शिक्षकांकडून मी प्रॉमिस घेतलं होतं तुमच्याकडून बोलून घ्यायचं. हा. म्हणून बोलून घेतलंय. इथे काही वस्तू असणार त्यांची खरेदी करायची तुम्हाला. ऑल द बेस्ट त्याच्यासाठी. नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव सांगा. अंजना भांबरे. तुम्ही काय करता? घरकाम करते. घरकाम करता. तुमच्या विषयी सांगा. तुम्हाला काय काय आवडतं करायला, काय नाही आवडत करायला? मला विणकाम आवडते. हा. इथल्या सगळ्या बायका विणकाम शिवणकामच करतात ना? आणि अजून तुम्ही सांगा. विणकाम आणि विणकाम घरकाम इतर घरातले बारीक बारीक सारीक सारीक काम असतात ते करतो आम्ही. हो. आणि जेवण बनवायला आवडतं? हो. काय आवडतं सर्वात जास्त? तिखट गोड? तिखट. तिखट. हो. तिखट बनवायला आवडतं. गोड नाही आवडत फार. आवडतं कधी कधी. आवडतं कधी कधी जेव्हा खूप तिखट होतो तेव्हा. हो ना. मग इकडची लोक कशी आहेत? तिखट की गोड आहेत? तिखट पण आहे, गोड पण आहे. पण प्रेमाने राहावं लागतं इथं. प्रेमाने राहावं लागतं. बरोबर. राहायचं आपल्याला, काही बोलून चालणार नाही. बरोबर. हो की नाही? इथे वस्तूंची खरेदी करायची आपल्याला. तुम्हाला ऑल द बेस्ट. थँक्यू. धन्यवाद.
चला गप्पा मारून झाले. आता वेळ आहे दुसऱ्या फेरीची, म्हणजे सुपर मार्केटची. राऊंड एकदम सोपी आहे. तुमच्यासमोर काही वस्तू असणार, मी तुम्हाला एक बजेट देणार. एका मिनिटाच्या आत वस्तूंची खरेदी करायची. ज्यांच्या खरेदीची किंमत दिलेल्या बजेटच्या एवढी अचूक किंवा त्याच्या जवळपास जाणारी असेल त्या विजेत्या ठरतील. आजचं बजेट आहे 872 रुपये. वेळ आहे एका मिनिटाची, जी एका मिनिटाची वेळ सुरू होते आता. साडेमाडे सुरू करा. चला 2 सेकंद झाली, भरपूर वेळ आहे. एका हातात एकच वस्तू. साडेमाडे खरेदी करून झाली, करूया आता खरेदीची टोटल. तिघींच्या खरेदीची टोटल माझ्या हातात आहे, बघूया कोणी किती रुपयांची खरेदी केली. मनीषा ताईंनी खरेदी केली 375 रुपयांची, शीतल ताईंनी खरेदी केली 427 रुपयांची आणि अंजना ताईंनी खरेदी केली 445 रुपयांची. त्यामुळे विजेत्या आहेत अंजना ताई. ही घ्या तुमची खरेदी. सांगा कसं वाटतंय खरेदी मिळाली एवढी? आनंद वाटतोय. मस्त वाटतंय एकदम. काय फेस झालाय तुमचा? म्हणजे हा फेस सामानाचा वेगळा फेस हो की नाही? पण ह्या फेस मुळे हा फेस चांगला होईल की नाही? मग आता तुम्हाला पुढची राऊंड खेळायची. ऑल द फेस, ऑल द बेस्ट. थँक्स. प्रश्न विचारतो. मी प्रश्न असा विचारला होता, ही आहे इवलीशी, तलवार बाळगते छोटीशी, फुला फुलातून फिरत राहते, आपलं काम करत राहते. अंदाजे कितीच्या विजेत्या पुष्पाताई आणि सुपर मार्केटच्या विजेत्या अंजनाताई खेळणार आपल्या बरोबर तिसरी आणि अंतिम राऊंड. जॅकपॉट जॅकपॉट राऊंड खेळायचे. पहिल्यांदा चावी निवडायचे. दोघींपैकी पहिल्यांदा चावी कोण निवडणार, ठरवणार हा खेळ. खेळ एकदम सोपा आहे. समोर एक एक स्टंप लावलेला आहे. इथे माझ्या हातात रिंग्स आहेत. करायचं एवढं रिंग घ्यायची, स्टंप मध्ये टाकायची. ज्यांच्या स्टंप मध्ये सर्वात जास्त रिंग्स त्यांना संधी मिळणार पहिल्यांदा चावी निवडायची. या घ्या तुमचे रिंग्स, या घ्या तुमचा. वेळ एका मिनिटाची आहे. साडेमाडे सुरू करा. आपापल्या स्टंप मध्ये टाकायची रिंग. हळूहळू लाईन क्रॉस नाही करायची. वा साडेमाडे. वेळ संपली, खेळ संपला, निकाल आपल्या समोर आहे. अंजनाताई त्यांच्या स्टंप मध्ये एकही रिंग नाही टाकू शकल्या. पुष्पाताईनी त्यांच्या स्टंप मध्ये एक रिंग टाकली, त्यामुळे पुष्पाताईने संधी मिळते पहिल्यांदा चावी निवडायची. हिरवी चावी की लाल चावी? पुष्पाताईने संधी मिळाली पहिल्यांदा चावी निवडायची, त्यांना विचारूया. कुठली चावी? लाल. लाल चावी घ्या. पुष्पाताईने निवडली लाल चावी, त्यामुळे अंजनाताईने मिळते हिरवी चावी. बघूया कुठल्या पेटीत खजिना आहे. चला पेट्या उघडल्या गेल्या, निकाल आपल्या समोर आहे. पुष्पाताई ठरल्या उपविजेता. ज्यांना मिळालेल्या आहे साबणाची वडी. बोला कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. छान वाटतं एकदम. एकदम छान. आता भरपूर कपडे वगैरे धुवू शकता. हो की नाही? सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद. आणि विजेते ठरले अंजनाताई. ज्यांना मिळालेला आहे डिजिटल कॅमेरा. काय कसं वाटतंय? एकदम आनंद वाटतोय. एकदम आनंद वाटतोय. मस्त वाटतं एकदम. हा या आनंदी चेहऱ्याचा एक फोटो काढून ठेवतो नंतर याच कॅमेऱ्यातून. हा सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद. चला आता वेळ झाली माझ्या प्रश्नाचं उत्तर विचारण्याची. मी प्रश्न असा विचारला होता, ही आहे एवढीशी, तलवार बाळगते छोटीशी, फुला फुलातून फिरत राहते, आपलं काम करत राहते. कोणाला येते उत्तर याच? तुम्ही इथे या. तुमचं नाव सांगा. ज्योती भरत पवार. आणि उत्तर? मधमाशी. मधमाशी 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 उत्तर बरोबर आहे. घ्या. तुम्हाला सुद्धा अशीच मजा करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे साडेमाडे 3 झी मराठी, पोस्ट बॅग नंबर 1, अंधेरी पूर्व, मुंबई 99. तुम्ही आम्हाला ईमेलद्वारेही संपर्क साधू शकता. त्यासाठी आमचा ईमेल आय डी आहे zmarathi@znetwork.com. तुम्ही आम्हाला SMS ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला टाईप करावं लागेल SMT स्पेस तुमचं नाव स्पेस तुमच्या सोसायटी अथवा विभागाचं नाव स्पेस शहर आणि पाठवायचं आहे 5 7 5 7 5 वर. साडेमाडे 3 आता नव्या वेळेत, म्हणजे सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6 वाजता आणि 6:30 वाजता आपल्याला पाहायला मिळेल नवी मालिका वारस. वारस ही एक संवेदनशील आणि रोमांचक गोष्ट आहे.
ज्यात एका आईची आपल्या हिरावून घेतलेल्या बाळाला परत मिळवण्यासाठीची धडपड पाहायला मिळेल. विघ्नहर्ता कॉलनी देवपूर धुळे मधला भाग इथे संपला. अशीच मजा आपण पुढच्या भागात आपल्या आवडत्या कार्यक्रमात करणार आहोत, ज्याचं नाव आहे साडेमाडे.